विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत लेखिका मीरा शिंदे यांनी लिहिलेला पाठ नात्यांची घट्ट वीण। पाठाच्या शीर्षकाचा अर्थ बघू, त्याची सार्थकता तुम्हाला पाठाद्वारे कळेलच। वीण म्हणजे गुंफण, विविध रंगाचे धागे एकत्र येऊन जसे वस्त्र विणले जाते त्याचप्रमाणे मनुष्याच्या जन्मापासून त्याच्या भोवती विविध नाती गुंफली जातात। या नात्यांची वीण घट्ट होत जाते, अगदी आईच्या गर्भात असल्यापासून ते जगाचा निरोप घेताना शेवटच्या श्वासापर्यंत विविध नाती तो जोपासतो। काही जन्मल्याबरोबर मिळतात तर काही नाती मनुष्य निर्माण करतो किंवा निर्माण होत जातात, आणि असं नात्यांनी घट्ट विणलेलं वस्त्र तो आयुष्यभर पांघरतो। किती सुरेख कल्पना आहे, नाही? बघूया प्रत्यक्ष पाठ। जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लेऊन येतो, ज्या माळेत नाते नामक मणी एकामागोमाग एक ओवलेले असतात। हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात। आपल्या सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंतली जाते। नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते, अगदी स्वकीय होऊन जाते, तर कधीकधी परक्याप्रमाणे वागते। नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेली असू देत, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच। जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लेऊन येतो। विद्यार्थी मित्रांनो, नाळ म्हणजे काय ते आधी समजून घ्या। बाळ आईच्या गर्भात वाढत असताना त्याचं पोषण कसं बरं होत असेल, तर नाळेतून होते। आईने खाल्लेल्या सर्व पदार्थांचा जीवनरस एका नळीवाटे बाळाच्या शरीराला ज्या ठिकाणी जोडलेला असतो त्याला आपण नाभी किंवा बेंबी म्हणतो, आणि या नळीला नाळ असे म्हणतात। बाळाचा जन्म झाला की ती कापून टाकली जाते, तिचे कार्य संपते। बाळाची नाळ आईशी जोडलेली असते, म्हणूनच अशा प्रकारच्या दृढ घनिष्ठ संबंधाला आपण नाळ जुळलेली आहे असं म्हणतो, जन्मभूमीशी नाळ जुळलेली आहे वगैरे। मग हे बाळ नाळेशी जोडलेले असते, तेव्हापासून म्हणजे जन्माला येण्याच्या आधीपासून त्याचे रक्ताचे नातेवाईक कोणकोण आहेत हे आधीच ठरलेले असते। म्हणूनच इथे लेखिकेने म्हटले की मनुष्य जन्माबरोबर किंवा नाळेबरोबर नातं नावाची एक भली मोठी माळ लेऊन येतो। लेऊन येणे म्हणजे परिधान करणे। त्या माळेत नाते नावाचे मणी एकापाठोपाठ ओवलेले असतात। आई, बाबा, काका, मामा, आत्या, मावशी, आजी, आजोबा, बहीण, भाऊ हे सगळे मोती। हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात। आपल्या सर्वांभोवती ही वीण नकळत आपोआप विणली जाते, आणि पुढे भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने ती अधिकाधिक मजबूत होत जाते। नात्याला एक एक नाव देत ती जवळीक साधते, अगदी स्वकीय होऊन जाते, मात्र कधी परक्याप्रमाणेही वागते। स्वकीय म्हणजे स्वतःशी संबंधित आपले, आणि परकीय म्हणजे परके लांबचे। नाती जन्माबरोबर आलेली असली तरीही त्यातली काही नाती अगदी जवळची तर काही लांबची असतात, त्यामुळे त्यात स्वकीय परकीय असा भेद असतो। तसाच तो सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेल्या नात्यातही असतो। नातेवाईक, समाज असे विश्व विस्तारत गेले तरी त्यातील काहींशी घनिष्ठ संबंध निर्माण होतात तर काहींशी होत नाही। म्हणून लेखिका म्हणतात की त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच। खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू। म्हणूनच नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथे, आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात। आत्ताच सांगितल्याप्रमाणे माणूस जन्माला येतो
तोच मुळे कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू म्हणूनच. नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथेच, म्हणजे जन्मताच आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक अशी नवी नाती त्या विणीला समृद्ध करून जातात. बाळ थोडे मोठे झाल्यावर त्याचे बालमित्र, नंतर शालेय मित्रमैत्रिणी, कॉलेजचे विश्व, पर्यटनाची आवड असणारे मित्र वेगळे, कार्यालयातील सहकारी, शेजारी असे नातेसंबंध वाढत जातात आणि ही नात्यांची वीण समृद्ध होत जाते. रेशमाच्या धाग्यासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम मुलायम आणि धारदारही असते. अशी ही बहुरंगी वीण अलगदपणे नात्यांचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं, तर कधी त्या आठवणीसह हृदयात नाती जपली जातात ती कायमचीच. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही रेशमाचे धागे पाहिले असतील. हे बघा, ते जेवढे नाजूक मुलायम दिसतात तितकेच भक्कम आणि धारदारसुद्धा असतात, बरं का? अशी ही रेशमी धाग्यांप्रमाणे विविध रंगांची, विविध नात्यांची वीण अलगदपणे नात्यांचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. म्हणजे प्रत्येक नात्याचं एक वैशिष्ट्य असतं, ते आपल्याला कळत जातं. बालपणापासून वृद्धत्वापर्यंत जुळलेली आणि जुळवलेली सर्वच नाती आपल्याबरोबर नसतात. त्यांच्यापासून आपण कधीकधी दुरावतो, डोळ्यात पाणी तरळतं, आठवणी हृदयात कायम जपल्या जातात. बहीण सासरी जाते, भाऊ नोकरी धंद्यासाठी शिक्षणासाठी लांब जातो, मित्र परिवार कायम एकाच ठिकाणी वास्तव्य करून राहू शकत नाही, काका मामा मावशी परगावी तर कधीकधी परदेशातही राहतात, काही कायमचे दुरावले जातात. म्हणून लेखिका म्हणतात, नात्यांच्या आठवणीने डोळ्यात पाणी जमतं. प्रत्येक आई मुलाच्या जन्मानंतरही त्याला घडवतच राहते. असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंगरेखत, तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते. आईच्या घडवण्याने आपण जरी घडत गेलो तरी ती आपल्यासाठी कायमच एक गूढ बनून राहते. कधी ती आपल्यासाठी उबदार शाल असते, तर कधी कणखर ढाल असते, बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. आईच्या वात्सल्याचं खूप सुंदर उदाहरणांनी वर्णन केलेलं आहे. पहा, प्रत्येक आई मुलाच्या जन्मानंतरही त्याला घडवतच राहते. फक्त जन्म दिला म्हणजे तिचं कर्तव्य संपत नाही. बाळाच्या जन्माच्या आधी 9 महिने जशी काळजी घेते, तशी ती पुढेही घेतच राहते, बाळाला घडवत राहते. यासाठी लेखिकेने छान उपमा वापरले आहेत. कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंगरेखत, तर कधी छिन्नीचे कठोर घाव घालत तिचे काम सुरू असते. विद्यार्थी मित्रांनो, चित्रकार चित्र रंगवताना त्याचा कुंचला म्हणजे ब्रश अतिशय काळजीपूर्वक हाताळतो. अन्यथा त्याची थोडीही चूक झाली तर साऱ्या रंगाचा बेरंग होतो व चित्र बिघडतं. त्याप्रमाणेच आई मुलांच्या भावना जपत हळुवारपणे त्यांना अंजारून गोंजारून शिकवते, त्यांच्यावर चांगले संस्कार करते. चित्रकाराला आपली कलाकृती उत्तम व्हावी असं वाटतं. तसंच आईजवळ कुंचल्याचा हळुवारपणा, नाजूकपणा, प्रेमळपणा असतो. आपलं मूल चांगलं घडवलं जावं व जगात नावारूपाला यावं असं तिला वाटतं. मात्र हे करत असताना प्रसंगी तिला कठोरही व्हावं लागतं, त्यामुळे तिला छिन्नीची उपमा दिली आहे. आई अशी छिन्नी असते. ही छिन्नी बघा, शिल्पकार दगडाची मूर्ती घडवताना छिन्नी हातोड्याचा वापर करतो, पण तो इतका कौशल्याने करतो की नको असलेला भाग फक्त निघून जावा आणि मूर्तीचा आकार न बिघडता सुरेख शिल्प तयार व्हावं. त्याचप्रमाणे छिन्नी होऊन मुलांमधल्या वाईट सवयी काढण्याचा सतत प्रयत्न करत असते. ती कुंचला आणि छिन्नी कशी होते हे तुम्हाला कळलं, तशीच ती आपल्यासाठी कधी उबदार शाल तर कधी कणखर ढालही होते. बाहेर कितीही ऊन वारा पाऊस असला तरी त्याची झळ ती आपल्या मुलांना लागू देत नाही, स्वतः कष्ट सहन करते आणि मुलांना सुखात ठेवते. थंडीत उबदार शाल पांघरल्यावर जसं आरामदायी आल्हाददायक वाटतं, तसा आनंद ती आपल्याला देते. म्हणूनच म्हटले उबदार शाल तर कधी कधी कणखर ढाल.
युद्धात तलवारीचे वार अंगावर येऊ नये म्हणून ढाल पुढे करून त्यावर ते वार झेलले जातात. तसेच आपल्यावर येणारी संकटं आई झेलते, त्याची आच आपल्याला लागू देत नाही. मग ते शारीरिक, मानसिक, आर्थिक कोणतेही संकट असो, त्यासाठी ती कणखर ढाल होते. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय गरिबी असली तरी आपल्या मुलांना अन्न, वस्त्र, निवारा हा तर मिळावाच, परंतु त्यांना चांगलं शिक्षणही मिळावं म्हणून आई वडील काबाड कष्ट करताना तुम्ही पाहिले असतील. पुढे लेखिका म्हणतात, आई म्हणजे बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. अंगाईगीत सुंदर चालीत गोड हळुवार आवाजात म्हटलं जातं, त्यामुळे बाळ शांत झोपी जातं. लेखिकेने आईसाठी योजलेल्या उपमा अतिशय समर्पक आहेत हे तुम्हाला कळलेच असेल, पण त्याबरोबर छान यमकही साधलेले आहे. पहा, उबदार शाल, कणखर ढाल आणि अंगाईची सुंदर चाल. अशीच कवी फमू शिंदेंची एक कविता आहे, आई खरंच काय असते. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, आई काय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आईनं जन्म दिल्यानंतर या जगाशी आपली ओळख होते. या जग नावाच्या भवसागरात स्वतःचे माणूसपण जपण्याची तारेवरची कसरत प्रत्येकाला करावीच लागते. मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्ल हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. त्यासाठी मात्र संवाद नामक सेतू बांधला जावा लागतो. मग या संवादातून बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवत राहतं. आईनं जन्म दिल्यावर या जगाशी आपली ओळख होते आणि या जग नावाच्या भवसागरात स्वतःचे माणूसपण जपण्याची तारेवरची कसरत प्रत्येकाला करावी लागते. आपल्या सभोवताली असलेल्या विश्वाला भव म्हणतो. त्या अफाट विश्वात म्हणजे भवसागरात, या भवसागरात आपल्याला स्वतःची ओळख निर्माण करावी लागते. विद्यार्थी मित्रांनो, ती सहजासहजी होत नाही, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, कष्ट करावे लागतात, धडपड करावी लागते. घरात कितीही सुरक्षित वातावरण असलं तरी शिक्षणासाठी, कामधंद्यासाठी जेव्हा आपण बाहेरच्या विश्वात भवसागरात जातो तेव्हा तारेवरची कसरत करावीच लागते, असं लेखिका म्हणतात. तारेवरची कसरत तुम्ही पाहिलेली असेल. एखाद्या तारेवर किंवा दोरीवर चालताना तोल जाता कामा नये, त्यासाठी अतिशय कौशल्यानं चालावं लागतं, म्हणून त्याला म्हणतात तारेवरची कसरत. असं करत असताना, बाहेरच्या जगाशी झुंज देत असताना मुलाच्या आयुष्याची खडतर वाट सोपी व्हावी म्हणून त्याला मार्गदर्शन करतो, खरी साथ देतो तो त्याचा बाप. पाण्यात नाव चालवताना नाव पुढे जाण्यासाठी वल्हवावी लागते, त्यासाठी वल्हे असते. ते वल्हे पाणी मागे फेकते व नाव पुढे जाते. या वल्ह्याची उपमा वडिलांना दिली आहे. वडिलांनी आयुष्यात अनेक संकटं पचवलेली असतात, दुनियादारी पाहिलेली असते, त्याला कसं तोंड द्यावं हे वडील मुलाला शिकवतात. वडील वल्ह बनून तुमची जीवन नौका पुढे नेत असतात. त्यासाठी मात्र संवाद नामक सेतू बांधला जावा लागतो. मग या संवादातून बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवतं. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आजकाल घरातला संवाद कमी होत चालला आहे आणि आपले वडील हे आपले खरे मार्गदर्शक असतात, हितचिंतक असतात, हे मुलांना समजणे फार आवश्यक आहे. व्हॉट्सॲप, फेसबुकवरचे फ्रेंड्स आणि इंटरनेटवरचे ज्ञान आपल्याला योग्य वेळी उपयोगी पडेलच असं नाही. वडिलांशी आपण संवाद साधला तर त्यांच्या अनुभवाचा फायदा आपल्याला जास्त होईल आणि बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवेल. आईचा महिमा सारं जग गाते, पण या चार ओळी बापासाठी पण ऐका. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचं रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, बाप घराचा तो पाया,
आई कळस त्यावर जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर। विद्यार्थी मित्रांनो, अशा बापाच्या मनाच्या संवेदना भावना समजून घेणे, त्याच्याशी संवाद साधणे आपल्या विकासासाठी फार आवश्यक आहे। पुढचा भाग बघा। मायेचे आणि वात्सल्याचे पडदे भेदून हातात आलेलं मूल मोठं होऊन बघता बघता पंख पसरून कधी उडायला सुरुवात करतं कळतही नाही, पण त्याची झेप जेव्हा सातासमुद्रापलीकडे जायला लागते तेव्हा मात्र पुन्हा एकदा तुटणाऱ्या नात्याची वेदना असंही होते। आनंदाचा मुखवटा धारण केलेल्या आईवडिलांचं दुःख मुलांना कळणार कसं आणि कधी, ही आईवडिलांच्या जीवाची उलघाल कधीही न कळणारी असते मुलांसाठी। या विश्वात्मक जगात आपण मात्र पोरके होत जातो, हे दुःख आईवडील उरी बाळगून आशीर्वादासाठी उंचावलेला हात तसाच ठेवून मुलांच्या पाठीशी उभं राहण्यापलीकडे काय करू शकतात। लेखिका म्हणतात, मायेचे आणि वात्सल्याचे पडदे भेदून हातात आलेलं मूल मोठं होऊन बघता बघता पंख पसरून कधी उडायला सुरुवात करतं ते आईबाबांना कळतही नाही। पिलू घरट्यातून उडू शकेल एवढं बळ त्याच्या पंखात आलेलं असतं आणि ते स्वावलंबी होतं, उंच भरारी घेतं। त्याची झेप सातासमुद्रापलीकडे जायला लागते, म्हणजेच कदाचित तो परदेशात स्थायिक होण्याचाही विचार करतो। तेव्हा आईवडिलांच्या आनंदाबरोबरच तुटणाऱ्या दुरावणाऱ्या या नात्याची वेदना असंही होते। परंतु मुलांच्या आनंदातच आनंद मानणारे आईवडील त्यांचं दुःख मुलाला कळू शकत नाही, कारण त्यांना ते दुःख त्याला कधीच चेहऱ्यावर दिसू दिलेलं नसतं। म्हणजेच काय, तर त्यांनी आनंदाचा मुखवटा कायम घातलेला असतो। आनंदाचा मुखवटा चढवला की त्या मुखवट्याच्या मागचा दुःखी चेहराही कुणाला दिसू शकत नाही। आईवडिलांच्या मनात होणारी ही उलघाल म्हणजेच घालमेल गोंधळ मुलांना कधीच कळू शकत नाही। लेखिका म्हणतात, या विश्वात्मक जगात आपण मात्र पोरके होत आहोत, हे दुःख आईवडील उरी बाळगून आशीर्वादासाठी उंचावलेला हात तसाच ठेवून मुलांच्या पाठीशी उभं राहण्यापलीकडे काय करू शकतात। म्हणजेच कधीही त्यांच्या विकासात अडसर न ठरता कायम त्याला आशीर्वादच देतात आणि कायम त्याच्या पाठीशी उभे राहतात। आता पुढचा भाग बघा। आईच्या डोळ्यातून झरणाऱ्या अश्रूंची कथा साऱ्यांनाच माहिती आहे, पण बाप नावाच्या पुरुषाच्या चेहऱ्यावरचा जबाबदारीचा मुखवटा दूर केलात तर त्यामागचे चेहऱ्यावरून ओघळणारे देखील अश्रूच असतात। ते फक्त जबाबदारीच्या मुखवट्यामागे दडवले जातात किंवा त्याच्याच गळ्यातल्या उपरण्याने पुसले जातात, एवढे मात्र खरे। नवीन नाती जुळणं ही दोन्ही बाजूंकडून घडणारी प्रक्रिया असते, तिची सुरुवात दोन्हींकडून व्हावी लागते। असं घडलं तरच नाती जुळून येतात, नाहीतर अनेक दुवे नात्यातून निखळून जातात। विद्यार्थी मित्रांनो, महिला भावनाप्रधान असतात। आई आपल्या दुःखाला अश्रूंनी वाट मोकळी करून देऊ शकते, पण बापाच्या डोळ्यात कधी अश्रू दिसत नाहीत, कारण सारं दुःख उरात लपवून तो आनंदाचा मुखवटा बायको आणि मुलांसमोर धारण करत असतो, कायम जबाबदारीच्या ओझ्याखाली तो असतो। म्हणून म्हटलंय, बाप नावाच्या पुरुषाच्या चेहऱ्यावरचा जबाबदारीचा मुखवटा दूर केला तर त्यामागे चेहऱ्यावरून ओघळणारे देखील अश्रूच असतात। ते फक्त जबाबदारीच्या मुखवट्यामागे दडवले जातात किंवा त्याच्याच गळ्यातल्या उपरण्याने कुणालाही न दिसता पुसले जातात। उपरणे म्हणजे गळ्यात किंवा खांद्यावर टाकलेला मोठा रुमाल, बघा चित्रात, त्याला उपरणे म्हणतात। बाप आपले अश्रू मुलांना कधीच दिसू देत नाही। बाप म्हणजे कसा, जसा पाण्यातला मासा त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा। बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेख जाताना सासरी। बाप रडताना दिसत नाही हे जरी खरे असले तरी लेकीला सासरी पाठवताना कोणताच बाप आपले अश्रू आवरू शकत नाही, हे तितकंच खरं आहे। विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, यावरून तुम्हाला आपल्या जीवनातले आईवडिलांचे स्थान नक्कीच समजले असणार। पुढे लेखिका म्हणतात, नवीन नाती जुळणं ही दोन्ही बाजूंकडून घडणारी प्रक्रिया असते, तिची सुरुवात दोन्हींकडून व्हावी लागते। असं घडलं तरच नाती जुळून येतात, नाहीतर अनेक दुवे नात्यातून निखळून जातात। पुढचा परिच्छेद बघूया।
मैत्री हे एक असंच नातं आहे, अतिशय तरल असं हे नातं जपताना दोघांनाही एकाच वेळी एक स्वप्न पडावं लागतं, तेव्हाच ते नातं अनादि अनंताचं नव्या अभिनव सृजनाचं होतं हे मात्र निर्विवाद सत्य। मैत्रीसारखी भावना खूप सूक्ष्म व तरल असते, म्हणूनच म्हटलं जातं मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री कधी दिसत नसते। जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात, त्यासाठी गरज भासते ती एका हितचिंतकाची, मार्गदर्शकाची, गुरुची। भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते व गुरुने त्याला कानमंत्र द्यायचा असतो, जो पुढील कसोटीच्या काळात परिस्थितीवर मात कशी करायची ते शिकवून जातो। मैत्रीचं नातं जपताना एकाच वेळी एक स्वप्न पडावं लागतं, एकाच वेळी एकच स्वप्न पडावं लागतं, तेव्हाच ते नातं अनादि अनंताचं म्हणजे कायमचं आणि नव्या अभिनव सृजनाचं होतं। मैत्री ही समवयस्क लोकांची होते, परंतु त्यापेक्षाही ती समविचारी व एकाच ध्येयाने झपाटलेल्या लोकांची होते आणि ती टिकूनही राहते। लेखिका म्हणतात, मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री कधीच दिसत नसते, कारण मैत्री हा भाव आहे। असं म्हणतात की देव ज्या लोकांना रक्ताच्या नात्यात गुंफायला विसरतो त्यांना मैत्रीने जवळ आणतो, इतकं हे नातं श्रेष्ठ आहे। विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपलं ध्येय साकार होण्यासाठी चांगले मित्र असणे महत्त्वाचे आहे। खरा मित्र सूर्यप्रकाशासारखा मार्गदर्शक असतो, तो आपल्या जीवनप्रवाहाला योग्य वळण देतो, आपल्याला वाममार्गापासून म्हणजे वाईट व्यसनांपासून, वाईट मार्गांपासून परावृत्त करतो आणि तोच खरा मित्र असतो। जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात, त्यासाठी गरज भासते ती एका हितचिंतकाची, मार्गदर्शक गुरुची। गुरुविण कोण दाखविल वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम डोंगर घाट। भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते व गुरुने कानमंत्र द्यायचा असतो, जो पुढील कसोटीच्या काळात म्हणजे अवघड काळात, कसोटी म्हणजे परीक्षा, तुमच्या जीवनातला असा काळ ज्यात तुम्ही संयम ठेवून योग्य मार्ग काढला त्यावर मात केली म्हणजे तुम्ही उत्तीर्ण झालात, म्हणून त्याला कसोटीचा काळ म्हणतात। अशा वेळी तुम्हाला गुरूंनी दिलेला कानमंत्र म्हणजे मार्गदर्शक तत्वे, सूत्रे उपयोगी पडतात। तुमच्या कानात सांगितलेला म्हणजे वैयक्तिकरित्या तुमच्या क्षमतेनुसार गरजेनुसार सांगितलेल्या काही मौलिक गोष्टी म्हणजे कानमंत्र। आता पुढे बघूया, शेजार धर्म हे पण एक असंच नातं असतं। शेजार धर्माचा एक धागा जुळला असेल तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि तुटला असेल तर वैराच्या मर्यादा ओलांडतो। कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी काही नाती अशी असतात की ती विसरू म्हटलं तरी विसरली जात नाहीत। असंच एक नातं आजीचं असतं, झोपताना रोज नवी गोष्ट सांगणारी आजी आता फक्त आठवणीतच जपावी लागते। तिला शोधण्यासाठी पाय आपोआप वृद्धाश्रमाकडे वळतात, असे प्रसंग मन दुःखी करून जातात। शेजारी चांगले असणं फार भाग्याचं लक्षण आहे, कारण नातेवाईक तर लांब असतात पण कोणत्याही वेळी कोणत्याही संकटात सुखदुःखात शेजारी लवकर धावून येतात, हाच खरा शेजार धर्म असतो। धर्म म्हणजे वागण्याचा नियम। मात्र बऱ्याच वेळा असे सख्खे शेजारी पक्के वैरी होतात आणि कायमस्वरूपी डोकेदुखी होते, कारण कोणालाही सहजासहजी घर बदलवून लांब जाता येत नाही। म्हणून लेखिका म्हणतात, शेजार धर्माचा धागा जुळला असेल तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि तुटला असेल तर वैराच्या मर्यादा ओलांडतो। कौटुंबिक नात्यात न विसरता येण्यासारखं नातं असतं ते म्हणजे आजीचं। रोज रात्री गोष्ट सांगून झोपवणारी आजी, आईबाबांनी रागावलं तर आपली बाजू घेणारी, लाड करणारी आजी, जर कोणत्याही कारणाने दुरावली तर दुःख होतं। खेदाने म्हणावेसं वाटतं की आजी जर वृद्धाश्रमात असेल तर तिला शोधण्यासाठी पाय आपोआप वृद्धाश्रमाकडे वळतात, असे प्रसंग मन दुःखी करून जातात। शेवटी बघा, जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास तारुण्याचे क्षण संपून वार्धक्याकडे वाटचाल करू लागतो, तेव्हा मागे वळून पाहावेच लागते, किंबहुना ते अपरिहार्यच आहे। मागे वळून पाहिल्यानंतर आजपर्यंतचा प्रवास एका वेगळ्या स्वरूपात समोर येतो। पूर्वीचे मुखवटे गळून पडतात, अहमगंड, मान अपमान, प्रतिष्ठा या साऱ्यांची कात टाकून एक निखळ निकोप मन समोर येतं
आणि आपण साऱ्या गोष्टी मान्य करतो, कारण उंबरठा ओलांडून पलीकडच्या जगात केव्हा जावं लागेल हे सांगता येत नाही. पिकलं पान गळलं तरी नवी पालवी फुटणार आहे हा निसर्गाचा नियम. यातून कोण सुटणार आहे हे शाश्वत सत्य मान्य करावंच लागतं. आणि मग जन्मापासून सुरू झालेला नात्यांचा हा प्रवास निर्णायक उंबरठ्यावर येऊन थांबतो आणि आपलं एक अभिन्न असं नातं तयार होतं, साऱ्या नात्यांच्या पलीकडे जाणारं, ज्याला शब्दांचं क्षितिजच काय पण शब्दांचं आभाळही अपुरं पडेल. आपल्या हातून काही निष्ठत चालल्याची ही हुरहूर असली तरी त्याच शेवटामध्ये एक सुरुवातही असते आपल्याला पुढे नेणारी. नात्यांची वीण ही अशीच असते, घट्ट पकडून ठेवणारी. तारुण्य संपून मनुष्य वृद्धत्वाकडे झुकला की त्याला मागे वळून पाहावेच लागते. आयुष्यभराच्या कामांमध्ये त्याला निवांतपणे विचार करायला वेळच मिळालेला नसतो आणि आता वेळच वेळ असतो. आजपर्यंतचा जीवनप्रवास आठवतो, पूर्वीचे मुखवटे गळून पडतात, म्हणजे तो भाऊ, पिता, बॉस अशा वेगवेगळ्या भूमिकातून गेलेला असतो. अहमगंड, मानापमान, प्रतिष्ठा हे सारं आता असून नसून सारखंच असतं. या साऱ्यांची कात टाकून एक निखळ निकोप मन समोर येतं आणि मनुष्य म्हातारपणी आयुष्यभरातल्या सर्व गोष्टींचा लेखाजोखा घेतो. स्वतःच्या चुका आता सहजपणे मान्य करायला लागतात, सर्व गोष्टींचा स्वीकार तो आता मनापासून करू लागतो. विद्यार्थी मित्रांनो, कात टाकणे म्हणजे काय ते समजून घ्या. आपली नखं वाढतात, केस वाढतात, त्याचप्रमाणे सापाची त्वचा आवरण हे जीर्ण होत जाऊन गळून पडतं आणि पुन्हा नवीन त्वचा येते, तेव्हा तो साप अतिशय चपळ होतो. म्हणून जीवनातली एखादी अनावश्यक त्रासदायक गोष्ट आपण टाकून देऊन नवं आयुष्य नव्या विचारांनी सुरू केलं तर त्याला कात टाकली असं म्हणतात. जुने सोडणे म्हणजे कात टाकणे. वृद्ध मनुष्य हे सारं मान्य करतो, कारण त्याला मृत्यू हा अटळ आहे व तो जवळ येऊन ठेपलेला आहे हे शाश्वत सत्य समजलेलं असतं. घर आणि अंगण यांच्यामध्ये असतो तो उंबरठा. चित्रात बघा, दाराच्या चौकटीत उंबरठा दाखवला आहे. तो ओलांडला म्हणजे आपण जसे घराबाहेर पडतो तसंच जन्मापासून सुरू झालेला हा प्रवास एका विशिष्ट ठिकाणी म्हणजे निर्णायक उंबरठ्यावर येऊन थांबतो. आपण उंबरठ्यावर उभे असलो म्हणजे पुढचे पाऊल घराच्या बाहेरच पडणार असते. याचाच अर्थ शेवटी आपण जीवन व मृत्यू यांच्या उंबरठ्यावर असतो. तो क्षण केव्हा येईल हे सांगता येत नाही. पिकलं पान गळून पडणं आणि नवीन पालवी फुटणं हा निसर्गाचा नियमच आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, पिकलं पान गळणं म्हणजे मृत्यू आणि नवीन पालवी फुटणे म्हणजे नवा जन्म, हे शाश्वत सत्य आहे. आतापर्यंत पाहिलेल्या सर्व नात्यांच्या पलीकडे जाणारं एक अभिन्न म्हणजे वेगळं न करता येणारं एक नातं तयार होतं, ज्याला शब्दांचं क्षितिजच काय पण आभाळही अपुरं पडेल. क्षितिज म्हणजे आकाश ज्या ठिकाणी जमिनीला टेकल्यासारखा भास होतो त्याला क्षितिज म्हणतात. त्याला कधीही स्पर्श करता येणार नसतो कारण तो फक्त भास असतो. आभाळ म्हणजे पृथ्वीभोवतीचा अवकाश. थोडक्यात म्हणजे क्षितिजाच्या पलीकडे किंवा आभाळापेक्षा जास्त जे शब्दात व्यक्त करता येणार नाही असं अनादी अनंताच्या नात्याला म्हणजे मृत्यूला आता कवेत घ्यायचं असतं. अशा वेळी आपल्या हातून काही निष्ठत चालल्याची ही हुरहूर असते. आयुष्यभर कमावलेली नातीगोती, पदप्रतिष्ठा, वैभव सारं आता ही हातातून निष्ठून शेवट होणार, याचबरोबर एक सुरुवातही असते आपल्याला पुढे नेणारी असं लेखिका म्हणतात. म्हणजे मृत्यूनंतर अनाकलनीय असलेल्या आत्म्याच्या नव्या प्रवासासाठी, नव्या नात्यासाठी मन तयार झालेलं असतं. नात्याची वीण ही अशीच आहे, घट्ट पकडून ठेवणारी. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मला खात्री आहे तुम्हाला पाठ पूर्ण समजला असेल आणि आवडलाही असेल. तुम्ही तुमच्या आईबद्दल व वडिलांबद्दल प्रत्येकी किमान 10 ओळी तरी लिहा आणि त्यांना वाचायला द्याल तर अधिक चांगले. त्यांच्या डोळ्यातले भाव वाचून बघा, नात्यांची वीण नक्कीच घट्ट होईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.